छत्रपतींचा विचार म्हणजे सरळ मार्गाने जर समजा समजत नसेल तर मग त्याच्यानंतर महाराष्ट्रात काय होईल मला माहिती नाही. 4 मे पासून ऐकणार नाही दुप्पट आवाजात हनुमान चालीसा लावणार भुंग्यावरून राज ठाकरेंचा पुन्हा अल्टिमेटम. एकदा होऊन जाऊ दे याचा काय अर्थ घ्यायचा इम्तियाज जलील यांचे राज ठाकरेंना सवाल. गुन्हा दाखल करा अन्यथा कोर्टात जाऊ पोलिसांना इशारा. शरद पवारांनी 15 वर्ष जेम्स लेनचं नाव घेऊन जातींमध्ये द्वेष पसरवला. औरंगाबादच्या सभेत राज ठाकरेंचा घणाघात जेम्स लेनच्या मुलाखतीचा दाखला देत पवारांवर हल्लाबोल. बाबरी पडली तेव्हा आपण तिथे होतो एकही शिवसैनिक नव्हता मुंबईच्या सभेत फडणवीसांचा हल्लाबोल. राणा दाम्पत्यावरील राजद्रोहाच्या गुन्ह्यावरून ठाकरे सरकारवर टीका. राणा दाम्पत्याच्या जामिनावर आज मुंबई सत्र न्यायालयात सुनावणी. जामीन मिळणार की जेलमधला मुक्काम वाढणार याकडे लक्ष. राज्यात उष्माघाताचे 2 महिन्यात 25 बळी 374 जणांना उष्माघाताची बाधा. विदर्भात सर्वाधिक बळी. आणि विदर्भात अवकाळी पाऊस. वर्धा अमरावतीत मेघगर्जनेसह बरसला. कारंजा उपबाजार समितीतील 1000 क्विंटल शेतमाल भिजला. शेतकऱ्यांच्या अडचणींमध्ये वाढ.